तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे 𝐓𝐄𝐋𝐄। मित्रांनो, तुम्ही थंबनेल तर बघितलाच असेल। अशा प्रकारेचा भीम जयंतीचा वार्षिक बैठक बॅनर कसा बनवायचा तेच मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा। चॅनलवर नवीन आला असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा। नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते कमेंट करा मित्रांनो, मी नक्की व्हिडिओ बनवतो त्या टॉपिकवरती। आणि मित्रांनो, तुम्हाला एडिटिंगमध्ये काय प्रॉब्लेम किंवा अडचण आला असेल तर माझ्या इंस्टाग्रामला मेसेज करा। इंस्टाग्राम आयडीचं लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथनं तुम्ही मला मेसेज करू शकता मित्रांनो। आणि बॅनर एडिटिंगसाठी जे काय मटेरियल लागणार आहे ते मी तुम्हाला PLP फाईल बनवून दिलेला आहे। त्या PLP फाईलचं लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। त्या PLP फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा। आणि फ्रीमध्ये मटेरियल डाउनलोड करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला आत्ताच जॉईन करून घ्या मित्रांनो, तिकडं तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळत जाईल। चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया। व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी मित्रांनो एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओला 50 लाईक कंप्लीट करा लवकरात लवकर। चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया।